रिक्षा रिक्षा हो मॅडम, पहिलो आवाज मी दिलाय, पहिलो रिक्षेत मी बसतले. हा बापरे, हात पहिला मी दाखवले रिक्षे. हात दाखवले असतं का? रिक्षा तुझी झाली. काय आवाज दिला तुला? रिक्षा तुझी झाली. होय माझी झाली. बापरे, बघा जास्त नाटक करू नको. आता नाटकाचं म्हणशी ना, तुम्ही ऍक्टर असे आणि पिक्चर बंद असा पण नाटक करूची लागत. गपरा ओ दादा, तुम्ही सांगा रिक्षा कोणाची झाली पहिली? ह्या बघा मॅडम, रिक्षा माझी असा. नाही, रिक्षा तुमचीच असा, पण पहिलो आवाज मी दिले की नाही, तर रिक्षात मी पहिलो बसतो. कोणी पण बसा, माझा का माका भाड्याला भेटते अशी म्हटलं. भाड्याचा ठीक असा, पण चेहऱ्याला ते 12 कशा वाजले? आता काय माहिती हा, माका ना मूळ व्याधाचा त्रास हवो. अरे मेले मूळ व्याध असा तर चेहऱ्यावर कशा 12 वाजले? आग जरी खालसून पेटलेली असतात ना, हा, तर एक्सप्रेशन पेटले तोंडावर सूट. तसा. हा, ऐक तुझी नाटक आता फर्स्ट झाली. पहिलो आवाज मी दिलाय, रिक्षात पहिलो मी बसतोय. सांगान द्यायचंय. रिक्षा माझी आ. पहिलो रिक्षात मी बसतोय. मी बसतोय. मी बसताना बोल. मी बसतोय. मी बसतोय. मी बसताना. ए, थांबा. ए, अरे. माझी आता घेऊची वेळ झाली असा, तुम्ही दुसरी रिक्षा बघा. अरे अरे बाबा, ए माका ऑफिसला जाऊचा. अरे रिक्षा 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 रिक्षा. पहिलो रिक्षात मी बसलोय. दादा, रिक्षा पहिली मी पकडलंय. पहिलो मी बसलोय. मी पकडलंय. मी बसलोय. मी रिक्षा मी पकडलंय. बसलोय. मी पकडलंय. मी पहिलो बसलोय. मी बसलोय. मी बसलोय. हा दादा, एका बाहेर माणसाची मदत नाही करू शकत तुम्ही? करतले ना दादा, एका पुरुषाची मदत नाही करतलस तू? करतले दादा, नारी एक अबला असता. दादा, पुरुष एक ताबला आपला पुरुष एक पुरुष असता आणि मी पुरुष असताना तू पुरुषाची मदत नाही करतल? करतलय. दादा, माका कामार जाऊ उशीर होता. दादा माका तालमीक जागे होता. दादा, माका कामार जाऊ उशीर होता. दादा माका तालमीक जागे होता. माका कामार जाऊ उशीर होता. दादा माका तालमीक जागे होता. अरे चुप! जेव्हापासून बसलास तेव्हापासून बघतोय मी पहिलो बसलोय, मी जातलय, मी पहिलो बसलोय, मी जातलय. चला दोघे उतरा खाली आधी. उतरा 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 आली. तेव्हापासून बघतोय मी रिक्षात पहिलो बसलोय, मी जातलय. माका तालमीक जाऊचा, माका कामावर जाऊचा. हा, रिक्षात पहिलो मी बसलोय, पहिलो मी जातलय. चला ऐसून फुटा. दादा चला फुटा ऐसून मी जातलय. दादा दादा रिक्षा